विक्रमजी नाईक सर आणि सुभाष पाटील हे मैदानात जात असताना आपण पाहतोय एक चांगलं आयोजन गावदवे रांधोणी पोटीप्लेच्या आयोजनाखातर ही स्पर्धा आपण पाहतोय. खासदार संसद क्रीडा महोत्सव 20-23 स्वर्गीय वसंत उंदिरा ठाकरे चषक 20-23 युवकच्या माध्यमातून जीटीसीच्या माध्यमातून जोडले गेले असतील प्रेक्षकांच्या या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत आणि उपस्थित सर्व प्रेक्षक आणि मान्यवरांचं या स्पर्धेच्या माध्यमातून पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तर आपण मॅच पाहणार आहोत पूर्णा विपक्ष ताडाली. पूर्णा संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय. दुपारचं सत्र आपण अनुभवतोय आणि इन्व्हाइट केलंय बॅटिंग साठी ताडाली टीमला. सलामीचे बॅटर्स आपण पाहतोय मैदानात आगे कूच करत असताना. तानाजी आणि रमाकांत हे दोन बॅटर्स आपण पाहतोय ताळाली टीमच्या माध्यमातून मैदानात उतरले गेलेत. आणि यानंतर पुढील सामना आपण पाहणार आहोत कामतगर विपक्षात वडुनावगर. आपण आला असाल तर रिपोर्टिंग करा. पुढील मॅच मध्ये आपण पाहणार आहोत कामतगर विपक्षात वडुनावगर. तर सलामीचे बॅटर्स तानाजी आणि रमाकांत. गोलंदाज पहिले षटक हाताळण्याकरिता दोन्ही टीमचे 12 खेळाडू कॉम बॉक्स मध्ये. या वेळेस चांगला चेंडू सुरुवात चांगली झाली गोलंदाजच्या माध्यमातून पाहिलं तर पूर्ण टीमच्या 12 खेळाडू कॉम बॉक्स मध्ये. या गोलंदाज आपण पाहतोय यशवंत. यावेळेस ढकलला गेलाय दोन क्षेत्राच्या मधून चेंडू जमिनीला चाटत निघून गेलाय सी मारेषा पार चौकार. चार धावा धावपळकर जोडल्या जातात. चार धावा तानाजीच्या खात्यामध्ये ऍड केल्या जात आहेत. धावपळकर धाबा लागले चार. एकंदरीत दोन चेंडूचा खेळ समाप्त झालाय. पहिला चेंडू पाहिला तर निर्धावच्या रूपाने चेंडूची हाताळणी केली होती परंतु दुसऱ्या चेंडूवर पाहिलं फलंदाजाने आणि चांगला प्रहार केला होता. यावेळेस गती परिवर्तन चांगले चेंडूची हाताळणी करत असताना यावेळेस कमबॅक करत असताना गोलंदाज यशवंतच्या माध्यमातून. तीन चेंडूचा खेळ समाप्त झालाय. धावपळकावर दाबा लागले चार. एक चौकार तानाच्या बॅटमधून पाहिलाय. या वेळेस स्क्वेअर कटचा फटका क्षेत्ररक्षक आहे पॉइंट क्षेत्रात. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते परंतु एक धावेपासून वाचू शकला नाही या दोन्ही फलंदाजांना. एक धाव जोडली जाईल धावपळकावर. एकच्या मदतीने धावपळक 5 या अंकावर जाऊन पोहोचलाय. 5 धावा धावपळकावर 4 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. दुपारचं सत्र आपण पाहतोय पूर्ण उपक्षात ताडाली असा मॅच मैदानामध्ये. यावेळेस अक्रॉस द लाईन खेळला गेलाय. क्षेत्ररक्षक आहे एक टप्प्या अखेरीस चेंडूला अडवला जातोय. दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. दोनच्या मदतीनं धावपळक जाऊन पोहोचलंय 7 या अंकावर.
स्ट्राइक एंड आपण पाहतोय रमाकांत या वेळेस डाबेष्टीचा बाहेरचा चेंडू पंचांच्या हात समान रेषेमध्ये मिळते एक अपंतर धाव अपंतरच्या स्वरूपात एक धाव जोडली जाईल धावफलकावर एकच्या मदतीनं धावफलक आठ या अंकावर जाऊन पोहोचलाय या वेळेस शत्ररक्षक आहे पॉइंट क्षेत्रामध्ये चांगली जेल कंप्लीट केली जाते विकेटचं पतन तर विकेटचं पतन झालं रमाकांत आपण पाहतोय तंबूच्या आशयाला जात असताना धावसंख्या आपण पाहतोय साऊंड पोहोचले आठ या अंकावर आठ अंक जोडले गेलेत एकंदरीत पाहिले तर पहिल्या षटकाची समाप्ती झाली पापडीच्या षटकामध्ये आठ धाबा खर्च करत एक गडी बाद केला गोलंदाज यशवंत याने गोलंदाजी मार्गवर दुसरं षटक हाताळण्याकरिता मनोज नवीन बॅटर्स आपण पाहतोय मैदानात नंदू नॉन स्ट्राइक एंडला असेल नंदू कामतगर टीमचा कॅप्टन आणि वडू नवगर टीमचा कॅप्टन आपण आला असाल तर रिपोर्टिंग करा यावेळेस चांगला स्ट्रोक आहे ड्राईव्हचा फटका आपण पाहतो ऑन ड्राईव्हचा फटका शत्ररक्षक आहे एक धावता कंप्लीट केली दुसरी धाव धोक्याची ठरू शकली असती चांगलं कलेक्शन झालं असतं तर चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं परंतु दोन धाबा कंप्लीट झालेत दोनच्या मदतीनं धावपलक दोन्ही अंकामध्ये दहा या अंकावर जाऊन पोहोचलाय दहा अंक जोडले गेले तर स्ट्राईक एंडला आपण पाहतोय तानाजी यावेळेस अक्रॉस द लाईन खेळला गेलाय क्षेत्ररक्षक आहे लॉंग ऑन क्षेत्रामध्ये ते मात्र फेकी चुकीचे झाले त्याचा मोबदला अजून एक धाव दोन धाबा धावपलकावर जोडले जात आहेत दोनच्या मदतीनं धावपलक बारा अंकावर जाऊन पोहोचलंय बारा अंक आपण पाहतोय दुसरं षटक प्रगती पथावर एकंदरीत पाहिलं तर दोन चेंडूचा खेळ समाप्त झालाय एक एक दुहेरीनं धावपळक पुढे नेण्याचं काम दाण्याच्या माध्यमातून केलं जातं यावेळेस लाईन चुकीची डाबेष्टीचा बाहेरचा चेंडू पंचभूषवता हा बॉल वाईट आहे एक अतिरिक्त धाव जोडली जाईल धावपळकावर एकच्या मदतीनं धावपळक जाऊन पोहोचलाय तेरा या अंकावर यावेळेस पंच केला जातोय क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये चेंडू पर्यंत पोहोचेल तोपर्यंत मुभा होती या दोन फलंदाजांना दोन धाबा कंप्लीट करण्याची दोनच्या मदतीनं धावपळक पंधरा या अंकावर जाऊन पोहोचलंय पंधरा अंक आपण पाहतोय नाणेफेक हरल्यानंतर फलंदाजी करताना ताडाली टीम गोलंदाज तयार यावेळेस अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही बाकीचं काम करतो यष्टी रक्षक पुढे एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्गवर आपण पाहतोय मनोजाला यावेळेस गती परिवर्तन केलं होतं अक्रॉस द लाईन जरूर खेळण्याचा प्रयत्न केला होता फलंदाजाने यावेळेस पुढे एकदा त्याच पद्धतीची लाईन हाताळताना आपण मनोजाला पाहतोय बघितलं होतं की मागील चेंडूवर अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न करतोय फलंदाज तानाजी त्याच पद्धतीनं यावेळी सुद्धा चेंडूची हाताळणी केली गेली होती यावेळी स्ट्रोक चांगला आहे परंतु उंची जास्त गाठली क्षेत्ररक्षक चेंडू खाली विकेटचं पतन तानाजी याला परतावं लागेल डगआउटच्या आसऱ्याला
तर विकेटचं पतन झालं. तानाजी याला सुद्धा परतावं लागले डगआउटच्या आश्रयाला. एकंदरीत पाहिलं तर 12 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. धावपळकावर धाबा लागल्यात 15. ज्या अनुषंगाने पाहिलं तर पहिले षटक हाताने केले होते यशवंत या गोलंदाजाने. त्या षटकात 7 धाबा देऊन 1 विकेटचं पतन केलं होतं. या षटकात आपण सुद्धा पाहिलं तर या षटकात सुद्धा 8 धाबा देऊन 1 विकेटचं पतन झालंय. एकंदरीत ज्या पद्धतीनं यशवंतने सुरुवात केली होती त्याच पद्धतीनं मनोजने सुद्धा दुसऱ्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी केली. परिणाम स्वरूपी 2 षटकाच्या समाप्तीनंतर 2 गड्याच्या मोबदल्यात धावपळकावर धाबा लागल्यात टीम ताडालीच 15 धाबा. तिसरं षटक हाताळण्याकरिता निलेश जबाबदारी सोपवली गोलंदाजा धीरजच्या निलेशच्या खांद्यावर. एकंदरीत पाहिलं तर चांगली गोलंदाजी यशवंत आणि मनोजच्या माध्यमातून राहिली. यावेळेस चांगला चेंडू, चांगल्या चेंडूची सुरुवात मात्र निलेशच्या माध्यमातून केली गेली. या पद्धतीने दुपारचं सत्र आपण पाहतोय. परंतु चांगली गोलंदाजी करत असताना पुन्हा टीमचे हे गोलंदाज. यावेळेस चांगला फटका आहे, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये. एक धावतर कंप्लीट केली गेली. एकच धावापर समाधान मानावं लागतंय. एकच्या मदतीनं धावपलक जाऊन पोहोचलंय 16 या अंकावर. या इनिंगचा आपण विचार केला तर एक चौकार आलाय, तो दुसऱ्या चेंडूवर आला होता. एकंदरीत पाहिलं तर तानाच्या बॅट मधून तिथून मात्र पाहिलं तर सीमा पार चेंडू ताडता आला नाही टीम ताडाली. यावेळेस सुरेख चेंडू अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. चांगली लाईन ठेवत असताना गोलंदाज निलेश. एकंदरीत पाहिलं तर 3 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. तिसरं षटक प्रगतीपथावर, चांगली गोलंदाजी. यावेळेस स्ट्रोक चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे, परंतु क्षेत्ररक्षक बनेल दर्शक. चेंडू निघून जाईल सीमारेषेच्या बाहेर, षटकार. षटकाराच्या मदतीनं धावपळक जाऊन पोहोचलाय 22 या अंकावर. पुढील 2 टीमना मी विनंती करेन, कामतगर संघाचा कॅप्टन आणि नवगर संघाचा कॅप्टन, आपण नाणेबे कक्षात येऊन बसायचंय. गोलंदाज तयार. यावेळेस चांगला स्ट्रोक आहे, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये. एक धाव तर कंप्लीट केली आणि पैकी होईपर्यंत दुसरी धाव सहज पूर्ण केली जाते. 2 मदतीनं धावपळक जाऊन पोहोचलंय 24 या अंकावर. तर एक शॉटचा इशारा पंतांच्या माध्यमातून दिला गेलाय. तर धावा धावपळकावर लागले गेलेत 23. कॉलिंग चांगली होती परंतु लाईन ट्रॅक करता आले नाही, त्या कारणास्तव एक शॉटचा इशारा. यावेळेस चेंडू पायाभर आदळतो पंचांकडे, दाद मागितली जायला. इनफॅक्ट ऑफस्टंपच्या बाहेर असावा, या कारणास्तव पंचांचा चांगला निर्णय पोहोचवला जातोय. लेग पायच्या स्वरूपात एक धाव कंप्लीट केली जाते. एकच्या मदतीनं धावपळक 24 या अंकावर जाऊन पोहोचले. 24 धाबा धावपळकावर, 3 षटकांची समाप्ती झाली. या इनिंग मध्ये पाहिलं तर एक चौकार आणि एक षटकार, हे 2 फटके पाहिले तर सीमारेषेच्या बाहेर गेलेत. परिणाम स्वरूपी 52 रोख लावला गेलाय. पूर्ण टीमच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी एकंदरीत पाहायला मिळते. 3 षटकाची समाप्ती झाली. धावपळकावर धाबा लागल्यात 24. ज्या पद्धतीने पाहिलं तर यशवंत या गोलंदाजने पहिल्या षटकात
8 धावा कर्ज केल्या, दुसऱ्या षटकामध्ये पाहिलं तर मनोजने 7 धावा कर्ज केल्या आणि तिसऱ्या षटकामध्ये पाहिलं तर एक षटकार जरूर या षटकामध्ये आला, परंतु या षटकामध्ये फक्त 9 धावा कर्ज केल्या। यावेळेस अंगावर आदळलाय लेग बायच्या स्वरूपात एक धाव जोडली जाईल एकच्या मदतीनं, धावपळक बॅटच्या सहाय्याने आलाय तर एक धावाच्या मदतीनं 25 धावा धावपळकावर लागल्या गेल्यात। तुमचे पंच अनुभवी पंच सुभाष पाटील चांगला निर्णय कळवत असताना आपण पाहतोय पंचांची भूमिका महत्वपूर्ण ठरली आहे स्पर्धेचा आपण विचार केला तर। यावेळेस चांगला चेंडू क्रॉस द लाईन खेळण्याचा जरूर प्रयत्न केला गेला होता परंतु बॅट आणि चेंडूचा संपर्क झाला नाही, निर्धावच्या स्वरूपात बाकीचं काम केलं यष्टी रक्षकानं। पुणेचा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर प्रशांत, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते प्रशांतच्या माध्यमातून अंतिम षटकामध्ये। यावेळेस फुटवर्क दाखवला होता, एक धाव तर कंप्लीट झाली, डीप मधून क्षेत्ररक्षक आलाय, दुसरी धाव धोक्याची ठरू शकते आणि इथे मात्र दुसरी धाव धोक्याची ठरली, रन आउटच्या स्वरूपात विकेटचा पतन। कामतगर टीमचा कॅप्टन आणि वरुणनगर टीमचा कॅप्टन आपण टॉससाठी या, नवीन बॅटर्स मैदानात आलाय कमलाकर, तर रनआउटच्या स्वरूपात प्रवीण बाद झाला। नवीन बॅटर्स आपण पाहतोय कमलाकर नास्ट्राइक एंडला, तीन चेंडूचा खेळ समाप्त झाला, अंतिम षटक प्रगती पथावर, अंतिम तीन चेंडूचा खेळ मार्गस्थ। यावेळेस अक्रॉस द लाईन खेळला गेलाय, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, एक टप्प्या अखेरीस चेंडूला अडवला जातोय, दरम्यान दोन धाबा कंप्लीट केल्या जात आहेत, दोनच्या मदतीनं धावपलक जाऊन पोहोचलंय 28 या अंकावर। दुपारचं सत्र मात्र धावांसाठी संघर्ष करावा लागतोय, मागील सामना सुद्धा आपण पाहिला असेल 30 धावा धावपळकावर जोडता आल्या होत्या, त्यानंतर या सामन्यामध्ये पाहिलं तर 28 धावा जोडल्या गेल्यात आतापर्यंत। यावेळेस चेंडू हवेत होता, इष्टरक्षक चेंडूपर्यंत जाण्याचा प्रयत्न जरूर केला गेला होता, त्या दरम्यान रन आउटच्या स्वरूपात अजून एक विकेटचं पतन। तर नंदू बाद झाले, सलामीला हा थ्री डाऊनला आलेला हा फलंदाज नंदू बाद झालाय। एकंदरीत पाहिलं तर धावा धावपळकावर लागलेत 29, ज्या पद्धतीनं दुपारचं सत्र मध्ये धावा येत आहेत त्या पद्धतीनं मात्र चांगली गोलंदाजी पुण्याच्या माध्यमातून केली गेली। चांगल्या लाईनवर गोलंदाजी केली गेली, प्रथमतः पाहिलं तर पावपळी षटकामध्ये यशवंत, त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये मनोज, तिसऱ्या षटकामध्ये निलेश, अचूक टप्प्याची गोलंदाजी पाहायला मिळाली। यावेळेस अक्रॉस द लाईन खेळला गेला, सूर्य एकदा विकेट आपण पाहतोय, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे, दरम्यान दोन धाबा कंप्लीट केल्या गेल्यात, दोनच्या मदतीनं धावपळक जाऊन पोहोचले 31 या अंकावर। इनिंगची समाप्ती झाली, 32 धाबांचं टार्गेट असेल पूर्ण टीम समोर आणि पुढील मॅचचा टॉस केला जाईल कामतगर विपक्षात वडुनवगर, दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या।
कामतगर टीम चा कैप्टन अपन टॉस साठी या वडूनगर संघाचा कैप्टन इथे आलेला आहे। कामतगर टीम चा कैप्टन आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण टॉस बॉक्स मध्ये लगेच या। इथे नाणेफेक केली जाईल कामतगर विपक्षात वडूनगर। पहिल्या इनिंगची खेळ समाप्त झालाय। ताडाली टीम ने 31 धावा फलकावर लावल्यात, 32 टार्गेट पूर्ण टीम समोर दिले। एकंदर पाहिलं तर या इनिंग मध्ये यशवंतजी पहिल्या षटकात चांगली गोलंदाजी राहिली, 8 धावा देऊन एक गडी बाद केला होता। त्यानंतर मनोज दुसऱ्या षटकामध्ये आला, त्याने 7 धावा देऊन एक गडी बाद केला। त्यानंतर तिसऱ्या षटकामध्ये निलेश याने 9 धावा खर्च केल्या। त्यानंतर अंतिम षटकामध्ये पाहिलं तर 7 धावा देऊन त्या षटकामध्ये पाहिलं तर रनआउटच्या स्वरूपात 2 गडी बाद झाले। एकंदरीत फलकावर 31 धावा लावता आल्या टीम ताळालीला आणि पुन्हा टीम समोर 32 धावांचा टार्गेट ठेवलंय। कामतगर संघाचा कॅप्टन आपण कुठे असाल तर त्वरित या टॉस साठी। कामतगर विपक्षात वडूनगर अशी मॅच असेल। धन्यवाद। तर जाऊया मॅचच्या दिशेने। पहिल्या इनिंग मध्ये 31 धावा धावपळकर लावल्यात टीम ताडाली, 32 धावांचं टार्गेट टीम पुन्हा समोर। सलामीचे बॅटर्स मैदानात पाठवा। दुपारचं सत्र आपण पाहतोय, गावदेवी रांधोली 40+ आयोजन खातीर ही स्पर्धा आपण पाहतोय। खासदार संसद क्रीडा महोत्सव 20-23, स्वर्गीय वसंत उंदरे ठाकरे चषक 20-23 हा महासंग्राम। पुढील मॅच मध्ये आपण पाहणार आहोत कामतगर विपक्षात वडूनगर। एक चांगलं आयोजन आपण पाहतोय, गावदेवी रांधोली 40+ आयोजन खातीर ही स्पर्धा। आज स्पर्धेचा दुसरा दिवस,
सलामीचे बैटर्स मैदान दाखल झालेत। 32 धावांचा टार्गेट समोर असताना आपण पाहतोय गोलंदाजी मार्क वर गोलंदाज सज्ज होईल। ज्या अनुषंगाने पाहिलं तर दुपारचं सत्र टोटल खूप कमी आहे, परंतु कमी धावसंख्येमध्ये सुद्धा लढण्याचं धाडस करावे लागेल ताडाली टीमला। ज्या पद्धतीने आपण दुपारचं सत्र पाहिलं तर धावांचा ओघ वाढताना पाहिलंय, परंतु या इनिंग मध्ये पाहिलं तर धावांसाठी संघर्ष करावा लागला होता ताडाली टीमला। परंतु ज्या पद्धतीनं ताडाली टीमकडे गोलंदाजी आहे त्या पद्धतीनं मात्र चांगली गोलंदाजी स्पॉटवर हाताळावी लागेल। सलामीचे बॅटर्स आपण पाहतोय मनोज स्ट्राइक एंडला, यशवंत नॉन स्ट्राइक एंडला आणि गोलंदाजी मार्कवर प्रवीण। अनेक टेनिस क्रिकेटमध्ये आपण सामने पाहिले असतील, लो स्कोरिंग सामने सुद्धा अटीटटीचे रंगलेत। हा सामना त्या पद्धतीचा होईल का? कशा पद्धतीने गोलंदाजी हाताळली जाईल, कशा पद्धतीने हे टार्गेट चेस केलं जाईल पूर्ण टीमच्या माध्यमातून। पंचांचा इशारा येतोय, दुसऱ्या इनिंगला सुरुवात। गोलंदाज प्रवीण गोलंदाजी मार्कवर, त्याच्या विरोधात मनोज स्ट्राइक एंडला। क्षेत्ररक्षण सजावट पाहिली तर दोन क्षेत्ररक्षक इनफील्डच्या बाहेर मिड विकेट आणि लॉन्ग ऑन क्षेत्रामध्ये। यावेळेस अक्रॉस द लाईन पहिले चेंडूवर फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता। निर्धाव चेंडूने सुरुवात झाली, चांगली सुरुवात म्हणावी लागेल गोलंदाजच्या माध्यमातून प्रवीणच्या माध्यमातून। पुन्हा एकदा गोलंदाज प्रवीण गोलंदाजी मार्कवर, स्ट्राइक एंडला आपण पाहतोय पुन्हा सज्ज होताना। यावेळेस चांगला स्ट्रोक आहे, परंतु मिड ऑफ क्षेत्रामधून क्षेत्ररक्षक गेलाय, चेंडूपर्यंत पोहोचलाय। एक धाव कंप्लीट केली गेली, एक धाव मनोजच्या खात्यामध्ये, एक धाव संघाच्या खात्यामध्ये, टीम पुन्हाच्या खात्यामध्ये अकाउंट ओपन होत असताना आपण पाहतोय। यावेळेस पंच केला गेलाय, क्षेत्ररक्षक आहे मिड ऑफ क्षेत्रामधून चेंडूपर्यंत पोहोचेल। एक धाव कंप्लीट केली जाते, एकच्या मदतीनं धावफलक दोन या अंकावर जाऊन पोहोचलाय। त्या पद्धतीनं पाहिलं तर पहिल्या चेंडूवर निर्धावने सुरुवात केली होती, त्यानंतर बघितलं फलंदाजाने या पुढील दोन चेंडूवर दोन सिंगल, एक मनोजच्या बॅटमधून एक यशवंतच्या बॅटमधून, अशा दोन सिंगल आपण पाहतो धावफलकावर। यावेळेस शॉर्ट पॉइंट लेग क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक आहे, एक धाव कंप्लीट केली गेली, एकच्या मदतीनं धावफलक तीन या अंकावर जाऊन पोहोचलंय। तीन अंक जोडले गेले, चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय। दुसरी इनिंग आपण पाहतोय, 32 धावांचं टार्गेट समोर असताना टीम पूर्ण आपण पाहतोय। सलामीचे बॅटर्स मनोज आणि यशवंत, यावेळेस आडव्या बॅटने ते मात्र चांगले एसटी रक्षण पाहायला मिळते, विकेटचं पतन। चांगलं एसटी रक्षण पाहायला मिळालं, ज्या पद्धतीनं फटका खेळायचा होता फलंदाजाला आपला समतोल साधू शकला नाही, क्रीज मधून बाहेर राहिला, तीच बघितलं एसटी रक्षकानं आणि चांगलं एसटी रक्षण केलं गेलं। विकेटचं पतन यशवंत हा माघारी परत असताना आपण पाहिला। तीन या अंकावर पहिल्या विकेटचं पतन झालं, नवीन बॅटर रवी मैदानात दाखल झालाय। लक्ष छोट असलं तरी पण इथून मात्र प्रयत्न करत असताना ताडाली टीम आपण पाहतोय। यावेळेस अक्रॉस द लाईन खेळला गेलाय, क्षेत्ररक्षक आहे बॅकवर्ड मधून गेला आहे, ते मात्र संधी होती, झेल पकडला असतं तर विकेटचं पतन झालं असतं। परंतु दोन धाबा कंप्लीट केल्या गेल्यात, दोनच्या मदतीनं धावफलक
पांच अंका वर जाऊन पोहोचले। पांच धाबा धावपळकावर पहिल्या षटकाची समाप्ती। ज्या पद्धतीने प्रवीणने गोलंदाजी केली चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल। शेवटच्या चेंडूवर जर छेल पकडला असतं तर चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं, परंतु पहिल्या षटकामध्ये पांच धावा एक चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल। त्यामध्ये पाहिलं तर एक विकेट यशवंतला माघारी परतण्यात आपण पाहिलं। त्यानंतर दुसरं षटक हाताळण्याकरिता गोलंदाज दुसरं षटक प्रमोद या गोलंदाजावर मात्र विश्वास दाखवलाय कर्णधाराने। आणि जेव्हा पहिल्या इनिंगमध्ये धावा कमी जमवल्यात त्यानंतर कोणत्या गोलंदाजाला मात्र आणलं जाईल, मात्र आपण पाहिलं तर प्रमोद हा गोलंदाज आपण दुसरं षटक हाताळण्यात पाहतोय। ज्या पद्धतीने पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी प्रवीणच्या माध्यमातून झाली तशीच गोलंदाजी करावी लागेल आपल्या टीमसाठी प्रमोद्याला। परंतु हे दोन फलंदाज आपण पाहतोय मनोज आणि रवी स्ट्राईक एंडला आपण पाहतोय मनोज नॉन स्ट्राईक एंडला रवी। लक्ष जरी छोट असेल पूर्ण समोर तरी तर मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल। ज्या पद्धतीनं गोलंदाजी होत असताना आपण पाहतोय चांगल्या लाईन मध्ये गोलंदाजी करत असताना गोलंदाज प्रमोदला पाहतोय। गोलंदाज तयार प्रमोद गोलंदाजी मार्कवर त्याच्या विरोधात मनोज या वेळेस चांगला स्ट्रोक स्वयरग्द विकेट खेळलाय। एक टप्प्याखेरी चेंडूला अडवला जातोय। दरम्यान दोन धावा तर कंप्लीट केल्या तिसरी धाव मात्र धोक्याची ठरली। फलंदाज रवी याला परतावं लागेल रनआउटच्या स्वरूपात तंबूच्या आश्रयाला। तर दोन धावेने धावपलक सात या अंकावर जाऊन पोहोचलाय। सात धावा धावपळकावर 32 चं टार्गेट समोर असताना ज्या पद्धतीनं पहिलं षटक प्रवीणने आतालं पाच धावा देऊन एक गडी मिळवला, त्यानंतर प्रमोद मात्र पहिला चेंडू निर्धाव, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवर दोन धावा तिसऱ्या धावत असताना रवी हा परतला तंबूच्या आश्रयाला। नवीन बॅटर निलेश मैदानात आलाय। त्या पद्धतीने गोलंदाजी होते चांगली लाईन पाहायला मिळते, परंतु चांगली फलंदाजी करावी लागेल पुन्हा टीमला। या लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल तर चांगल्या पद्धतीने फलंदाजी करावी लागेल। यावेळेस डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे, डीप एक्स्ट्रा कव्हरेज मधून क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचलाय। दरम्यान एक धाव कंप्लीट केली जाते एकच्या मदतीनं धावपलक आठ या अंकावर जाऊन पोहोचले। चांगली गोलंदाजी आपण पाहतोय स्ट्राईक एंडला मनोज यावेळेस फुटवर्क दाखवला होता, छोटा संपर्क साधायचा होता तो संपर्क मात्र साधता आला नाही। त्या दरम्यान धाव तर पूर्ण झाली, दुसरीचा प्रयत्न टोक्याचा ठरलाय रन आउटच्या स्वरूपात अजून एक विकेटचं पतन।
संविधानात आलाय ज्या पद्धतीने पाहिलं तर चार चेंडूचा खेळ समाप्त झालाय. धावपळकावर धावा लागल्यात नऊ. एकंदरीत विकेटचं पतन पाहिलं तर तीन विकेटचं पतन झालंय. निलेश आणि विठ्ठल हे बॅटर्स आपण पाहतो मैदानात. ह्या दोन बॅटर्सला इथून मात्र भागीदारी रचावी लागेल. लक्ष जरी छोटं असलं तरी पण एक एक पाऊल पुढे ठेवून धावा जोडावा लागतील. ज्या अनुषंगाने पाहिलं तर 32 टार्गेट समोर असताना चांगली गोलंदाजी होत असताना तालाठी टीमकडून त्यावेळेस चांगला चेंडू, चांगली लाईन हाताळली जाते. प्रत्येक धावेसाठी कुठेतरी संघर्ष करावा लागतो या इनिंगमध्ये आपण पाहतोय. धावसंख्या स्थिर 9 या अंकावर. यावेळेस मोठा पडका खेळायचा होता परंतु चेंडूपासून दूर राहिला. निर्धाव चेंडूने या षटकाची समाप्ती केली. धावसंख्या आपण पाहतोय 2 षटकाच्या समाप्तीनंतर 9 या अंकावर. 3 विकेटच्या पतनानंतर टीम पूर्णा 32. दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉस साठी या. कामतगर विपक्षात वडून अवघर असा टॉस केला जाईल. तर 12 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या धावपळकावर लावले 9. 3 गड्याच्या पतनानंतर आपण पाहतोय 32 धावांचं टार्गेट समोर असताना टीम पूर्णा. नवीन गोलंदाज तिसरं षटक हाताळण्याकरिता तानाजी गोलंदाजी मार्कवर. बारा चेंडू आणि विजयाकरिता 23 धावांचा आव्हान असं समीकरण मैदानात आपण पाहतोय. गोलंदाज तानाजी गोलंदाजी मार्कवर. यावेळेस चांगला फटका पाहायला मिळतोय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक धावतो कम्प्लीट केली, दुसरी धाव डोक्याची ठेवू शकली असती. चांगलं कलेक्शन इथं मात्र झालं नाही. त्या कारणास्तव 2 धावा कम्प्लीट झाल्यात. 2च्या मदतीनं धावपळक दुहेरी अंकामध्ये 11 या अंकावर जाऊन पोहोचलंय. एकंदरीत या इनिंगचा आपण विचार केला तर एकही चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेलेला नाही आणि कुठेतरी धावांसाठी संघर्ष करताना आपण पाहतोय पूर्णा टीम. तर धावसंख्या आपण पाहतो 11. 32 धावांचं टार्गेट समोर असताना चांगली गोलंदाजी करत असताना ताडाले टीम. यावेळेस चेंडूला उडवलाय, चेंडू निघून जाईल लॉंग ऑन क्षेत्रामधून सीमारेषेच्या बाहेर षटकार करिता. षटकाराच्या मदतीनं धावपळक 17 या अंकावर जाऊन पोहोचलंय आणि निलेशच्या बॅट मधून येणारा पहिला ब्लास्ट. आता मात्र समीकरण पाहिलं तर 10 चेंडू आणि आवश्यक धावा आहेत 15 असं समीकरण पाहायला मिळत आहे. दहा 15 असं समीकरण ह्या मॅच मध्ये. ज्या पद्धतीने पहिल्या 2 षटकामध्ये चांगली गोलंदाजी यशवंत आणि प्रवीण आणि प्रमोदने केली, त्यानंतर तानाजी मात्र इथे धावा खर्च करत असताना. यावेळेस चेंडू हवेत, लेडिंग एज. यावेळेस एसटी रक्षकाने प्रयत्न केला आणि कम्प्लीट केली गोलंदाजांची झेल. विकेटचं पतन
निलेशच्या बॅटमधून एक षटकार आल्यानंतर चांगलं कमबॅक केलंय तानाजीनं, विकेट चं पतन पाहिलं, त्या अनुषंगाने चांगली गोलंदाजी प्रवीण आणि प्रमोदने केली। तानाजी मात्र या षट पाहिलं तर एक मोठा फटका आला होता निलेशच्या बॅटमधून, परंतु पुढील चेंडूवर त्याला सुद्धा बाद करताना तानाजी आपण पाहतोय। नवीन बॅटर्स प्रशांत स्ट्राइक एंडला, पुढे जगदा तानाजी गोलंदाजी मार्कवर। या वेळेस पाहिलं तर पंच केला गेलाय, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, डीप एक्स्ट्रा कवर रिझन मधून क्षेत्ररक्षक आलाय आणि दरम्यान चांगलं कलेक्शन सुद्धा पाहायला मिळत होतं। दोन धाबा कंप्लीट केले गेलेत दोनच्या मदतीनं, धावपलक 29 या आकड्यावर जाऊन पोहोचलाय। आता मात्र समीकरण पाहिलं तर इथून 8 चेंडू आणि विजयाकरिता 13 धाबींची आवश्यकता। तर आदरणीय ऍडव्होकेट संतोष गोटकर साहेबांचं इथे आगमन झाले, या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत। दरम्यान एक धाव कंप्लीट केली गेली एकच्या मदतीनं, धावपलक 20 या अंकावर जाऊन पोहोचलाय। 20 धावा धावपलकावर समीकरण पाहिलं तर इथून 7 चेंडू आणि 12 धाब्यांची आवश्यकता, 7-12 आता मात्र कोणाच्या नावावर जाईल हे मात्र पाहावं लागेल। ह्या मॅचचा समीकरण आपण पाहतोय, सात बाराच समीकरण मैदानात, गोलंदाज तानाजी गोलंदाजी मार्कवर। यावेळेस चेंडू आवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडू पर्यंत पोहोचेल का हा प्रश्नचिन्ह होता। इथे मात्र एफर्ट चांगला होता हा क्षेत्ररक्षकाने, पूर्णपणे झोकला होता। यावेळेस 3 धाबा कंप्लीट झालेत, 4 धाबा कंप्लीट झालेत, पंच आम्हाला भूषवतात, परंतु या क्षेत्रशाळे कमालीचे प्रयत्न केले गेले होते। एकंदरीत या उन्हाच्या सत्रामध्ये एफर्ट दाखवणं ही मोठी गोष्ट असते, मात्र पूर्णपणे झोकला होता हा क्षेत्ररक्षक। 4 धाब्याने धावपलक 24 या अंकावर जाऊन पोहोचलंय। आदरणीय ऍडव्होकेट हरीश पाटील साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत व्यासपीठावर, या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत। त्यांच्या समवेत आपण पाहतोय ऍडव्होकेट संतोष गोटकर साहेब सुद्धा आहेत या स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित आहेत। सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, वेलकम वेलकम सर। आता मात्र समीकरण पाहिलं तर 6 चेंडू विजयाकरिता 8 धाब्यांची आवश्यकता। विलास पाटील साहेब त्यांच्या समवेत रजनीश साहेब या स्पर्धेच्या माध्यमातून गावदेवी रांधोळी पोटीपोळच्या आयोजन खातीर आपलं हार्दिक स्वागत, वेलकम वेलकम। आणि त्यांच्या माध्यमातून आपण पाहिले असेल कामतगार एक दिमागदार आयोजन त्यांच्या आयोजना खातीर आपण पाहिलं, कालच्या दिवसामध्ये संपन्न झालेली स्पर्धा। माझी उपमहापौर चषक आपण कालच्या दिवसामध्ये संपन्न होताना पाहिला, आदरणीय विलास पाटील आदरणीय रजनीश साहेब यांच्या आयोजना खातीर आपण पाहिला। तर जाऊया मॅचच्या दिशेने, समीकरण पाहिलं तर 6 चेंडू विजयाकरिता 8 धाब्यांची आवश्यकता असं समीकरण।
आणि क्रिकेट मध्ये म्हटलं जातं आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण डासलेल्या घराच्या विटा सुद्धा लोक सोडत नाही। आणि तुम्ही संकटावर अशा प्रकारे मात करा ज्या पद्धतीने तुम्हाला इथे समीकरण उभं टाकले, त्यावेळेस चांगला चेंडू होता, चांगल्या पद्धतीने मात्र ढकलला गेला असंच म्हणावं लागेल। एकदा मोलाची ठरेल ज्या पद्धतीने समीकरण आपण फलकावर पाहतोय। आता मात्र समीकरण आले, 5 चेंडू विजयाकरिता 7 धाब्यांची आवश्यकता। आणि गोलंदाजासाठी मी एकच म्हणेन, संकटांना भिवू नका, संकटांना संधी मानू त्यावर मात करा, त्या पद्धतीने तुम्हाला गोलंदाजी करावी लागेल। गोलंदाज आपण पाहतोय रत्नकार याला रत्नासारखा इथे मात्र उजलावा लागेल। या अनुषंगाने पाहिलं तर तालाडी टीम साठी मात्र या धाबा कुठेतरी डिपेंड कराव्या लागतील। समीकरण पाहिलं तर 5 चेंडू विजयाकरिता 7 धाबा। यावेळेस अक्रॉस द लाईन क्षेत्ररक्षक आहे, परंतु क्षेत्ररक्षक आव्याक्या बाहेर, चेंडू निघून जाईल सी मा रेषा पार चौकार। चौकाराने मात्र समीकरण सोपं केलंय। आता मात्र 4 चेंडू विजयाकरिता 3 धाब्यांची आवश्यकता। एक मोठा फटका, खेल खल्लास, परंतु क्रिकेट शेवटचा चेंडू टाकला जात नाही तोपर्यंत भाकीत करणं म्हणजे मूर्खाचं लक्षण। परंतु गोलंदाजाला इथून मात्र कमबॅक करावी लागेल, एखादा दुसरा चेंडू निर्धाव हाता लावा लागेल। यावेळेस पाहावे लागेल लाईन कशा पद्धतीने हाताळली, पंचांचा इशारा तो व्हाईट बॉलचा, लेक्समच्या बाहेरचा चेंडू, एक अमांतर धाव धावपळकावर जोडली जाईल, एकच्या मदतीनं धावपळक जाऊन पोहोचलंय 30 या अंकावर। आता मात्र 2 धाब्यांची आवश्यकता, 4 चेंडू आणि विजयाकरिता 2 धावा। यावेळेस काय इशारा येतो पंचांचा तो पाहावे लागेल। निर्धाव चेंडू, तर मात्र समीकरण पाहिलं तर मात्र समीकरण पाहिलं तर 3 चेंडू विजयाकरिता 2 धाब्यांची आवश्यकता। एकंदर पाहिलं तर जो स्वीर मारा केला तो व्हाईट चेंडू, तो कुठेतरी एक धाव देऊन गेला, ते समीकरण सोपं करून गेला 3-2 असं समीकरण। यावेळेस स्ट्रोक आलाय, चेंडू गेलाय सीमारेषेच्या बाहेर, विजयाचा षटकार। वडून अवघड